नमस्कार, कोलंबीची मालवणी थाली बघतो आहोत आपण। मला एक रिक्वेस्ट आली होती फिश थाली दाखवा म्हणून, तर मी कोलंबीची आज दाखवते आहे। त्याच्यासाठी बघा, अर्धा किलो कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे, दोरे काढले, स्वच्छ धुतले, पांढरी कोलंबी आहे। आता ह्याच्यामध्ये कोलंबीचं सुकं करणार आहोत आपण, कोलंबी मसाला, मालवणी कोलंबीचा मालवणी सार, कढी करणार आहोत आणि कोलंबी फ्राय सुद्धा करणार आहोत, कारण आपली कोलंबी थाली आहे म्हणून। थालीमध्ये हे 3 व्हरायटी असतात आणि राईस, तांदळाची भाकरी किंवा चपाती तुम्हाला जे आवडत असेल। तर ह्याच्यातले जे मोठे मोठे प्रॉन्स आहेत ना, तर ते तळण्यासाठी मी पहिले काढून घेते। याचे 3 भाग करणार आहे, एक कोलंबी मसाल्यासाठी, एक कोलंबी सार म्हणजे कढी, मालवणी सार बोलतात कढीसाठी, आणि एक फ्राय करण्यासाठी। तर ते पहिलं काढून घेते, नंतर ही बाकीची काय तयारी केली ती मी दाखवते तुम्हाला, करता करता दाखवते म्हणजे वेळ वाचेल। हे बघा, हे फ्राय करण्यासाठी मोठी मोठी काढली आहे। फ्राय थोडं जास्त लागतं आणि कढीसाठी थोडी आपल्याला फ्लेवर पाहिजे, आणि 2 माणसाची कढी आहे, खूप कढी नाही आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही कोलंबी घ्या। हे आपण कोलंबी सुक्यासाठी वापरणार, हे सुद्धा थोड्या प्रमाणात करणार आहोत म्हणून थोडं घेतलं, एक 10-12 आहेत आणि हे एक 7-8 कोलंबी आहेत, आणि हे फ्राय करायला मात्र जास्त घेतलं। आता त्याच्यासाठी सुक्यासाठी मी साधारण 2 मोठे कांदे बारीक चिरून, पोपटी हिरव्या मिरच्या 2, एक टोमॅटो घेतलाय, आलं लसूण पेस्ट घेणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर। कोलंबी मसाल्यासाठी थोडं आपण ओलं खोबरं घालणार आहोत बस। आणि आता आपण पहिलं कोलंबीचं सार, फिश कढी बनवणार आहे, त्याचं वाटण दाखवते। कोलंबीच्या कढीला ओलं खोबरं घेतलं, एवढं नाही घेणार आहे, फार 2 माणसांचं अर्धं घेणार आहे, बाकीचं मी ठेवून देणार आहे। एक टोमॅटो घेतलाय, कैरी घेतली आहे, एक अंदाजाने घेतले, अर्ध्यापेक्षा थोडी कमी कैरी घेतली, आणि लसूण मात्र भरपूर घेतलाय, आणि मालवणी मसाला वापरणार आहोत आपण सारासाठी। धणे, बडीशेप, हिरव्या लाल मिरच्या वगैरे असं काही नाही। फिश कढीचं मी वाटण दाखवलेलं आहे यूट्यूबला, ते थोडं वेगळं आहे, तुम्ही दिव्याज किचनच्या चॅनलला जाऊन बघू शकता। आता आपण पहिलं हे वाटून घ्यायचं मिक्सरला मऊ। खोबरं पहिलं मी काढून घेते आणि परत दाखवते तुम्हाला मी किती घेते। अगदी एक टोमॅटो, आणि टोमॅटो एवढंच आपण ओलं खोबरं घेणार आहे, कारण हे 2 माणसांसाठी आपण करतो आहोत। आणि लसूण मात्र भरपूर घेतला, आणि कैरी। मालवणी मसाला 1 चमचा, तिखट हवंय। मालवणी मसाल्यात ऑलरेडी हळद वगैरे सगळं असतं, म्हणून ॲडिशनल मी हळद नाही ॲड करत आहे, आणि थोडी कोथिंबीर। हे आता वाटून घेऊया मऊ, आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत। वाटण मस्त मऊ वाटलंय, आता आपण सोरकूल ठेवलंय गॅसवर। मातीच्या भांड्यात आपण फिश कढी करणार आहोत। त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल, एकीकडे आपल्या टोपामध्ये राईस होतोय, मस्त तांदळाची भाकरी, कोकोनट ऑइल अंदाजे 1, 2 ते 3 चमचे, 2 ते 3 चमचे आपण कोकोनट ऑइल घेणार आहे। कोकणामध्ये ना कोकोनट ऑइलमध्ये फिश केला जातो नॉर्मली, तुम्ही तुमच्या घरात जे असेल ते तुम्ही घेऊ शकता ऑइल। आता आपण ह्याच्यामध्ये लसूण ठेचलेला, ऑलरेडी वाटणात बऱ्यापैकी आहे, त्यामुळे थोडासा ठेचलेला लसूण फोडणीत दिला ना चव छान लागते। ते लाल होईपर्यंत परतून घेऊया। थोडासा कांदा, कोलंबीमध्ये ना कांदा रस्सा असेल ना, तर कांदा शक्यतो वापरू नका, फोडणीत थोडा घाला, कारण गोडूस होता, मग चव गोडूस होते, तिखटपणा राहते। लसूण भरपूर वापरा। आता हे छान लाल होऊ दे की आपलं वाटण टाकणार आहोत आपण। परतलं की मिक्सरतून पाणी ॲड करायचं, वाटण 2 मिनटं छान परतून घ्यायचं। वाटणाला ऑइल सुटलंय मस्त, आता पाणी ॲड करूया, आणि छान उकळी आल्यानंतर आपण प्रॉन्स टाकणार आहोत। आता हे चांगली उकळी होते, आणि नंतर आपण प्रॉन्स आणि मीठ ॲड करणार आहोत। ते घट्ट पातळ किती हवं त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला, त्याला चांगली उकळी येऊ दे। मस्त उकळी आली आहे, आता आपले प्रॉन्स आपण सोडणार आहोत।
प्रॉन्स लगेच कुक होतात, त्यामुळे खूप शिजवायचे नाही. खूप शिजवले ना की ते रबर सारखे होतात. आणि त्याच्यामध्ये आपलं मीठ चवीनुसार, 2 ते 3 मिनिटं छान उकळवायचं. गार्निशिंग कोथिंबीर, एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला उकळवायचं आहे. जास्त उकळवले ना प्रॉन्स की रबरासारखे होतात. फ्राय करून पण घेतले तरी चालते, पण फ्राय करून सुद्धा ते रबरासारखे होतात. तर बेटर असंच डायरेक्ट टाकून 1-2 मिनिटं आपण उकळून घेणार आहोत की आपलं मालवणी प्रॉन्सची कढी आपली रेडी आहे. मालवणी कोलंबीचं सार आपलं तयार आहे. आता आपण सुकं करायला घेणार आहोत. हे आपलं तयार आहे. आता एका बाजूला आपण सुकं घेणार आहोत करायला. कोकोनट ऑइल 2 ते 3 चमचे, दोन माणसांचंच आहे, क्वांटिटी कमी आहे त्यामुळे. मिरच्या, कढीपत्ता, कांदा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. हे छान लाल होईपर्यंत आपल्याला पहिलं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात आपण थोडं मीठ घालूया कांदा परतताना. लवकर कांदा परतला जातो, ट्रान्सपरंट असा मस्त, आणि फ्लेवर येतो कांद्याला. गुलाबी झालाय कांदा. आपला मालवणी मसाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे मी साधारण 1 चमचा घेतलाय. मीठ ऑलरेडी कांद्यामध्ये आपण घातलं आहे, त्यामुळे नंतर जेव्हा तुम्ही घालाल ना तेव्हा व्यवस्थित टेस्ट करून घाला. आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत छान परतून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ झाला पाहिजे, मग आपण प्रॉन्स टाकणार आहोत. प्रॉन्स रबरासारखे होतात ना, असं करा. अजिबात रबरासारखे नाही होणार, एकदम मॉइस्ट होतात. आणि मॅरिनेटही करायची गरज नाही प्रॉन्सला. छान टोमॅटो मऊ झाला की आपण प्रॉन्स खोबरं ॲड करणार, प्रॉन्स ॲड करणार आणि गार्निशिंग कोथिंबीर. आहा, कोलंबीचे मालवणी सुके, मालवणी मसाला, खोबरे ओले, टोमॅटो छान मऊ झालं आहे. कोलंबीला आहे ना टाकल्यानंतर थोडं पाणी सुटणार. मोठा गॅस ठेवून छान परतत राहा. कोलंबी त्याच्यात पण ना वेगळे प्रकार आहेत मालवणामध्ये. कैरी घालून, फणसाचे गोटे घालून, बटाटा घालून, असं वेगळं वांगं घालून. तर छान परतून घेऊया 1-2 ते 3 मिनटं. गॅस मोठा ठेवायचा. कोलंबी छान शिजली पाहिजे. रंग बदलतो, गुलाबी होते कोलंबी म्हणजे शिजली. खूप शिजवायचं नाही, खूप शिजवली की ती झाली रबरासारखी होणार. आपलं कोलंबी मसाला रेडी आहे. 2 मिनटं अजून, 1 मिनटासाठी फक्त झाकण ठेवलं आहे वाफ काढायला. 1 मिनटं, जास्त नाही. 1 मिनिटाने आपण झाकण काढून घेऊया. पाणी सुटलं आहे बघा कोलंबीला थोडंसं. आता थोडं गॅस मोठा ठेवून सुकं करून घेणार आहे. आणि आपलं मालवणी सुके तयार आहे. प्रॉन्स बघा मस्त गुलाबी रंग आला. गॅस मोठा केला आहे थोडंसं सुकवण्यासाठी. नियम हाच आहे, खूप शिजवायचं नाही. फिश खूप शिजवला
की त्याच्यातलं मॉइश्चर पाणी निघून जातं आणि मग तो रबरासारखा होतो आणि बेचव होतो. कोथिंबीर वरून गार्निशिंगसाठी आता आपला मालवणी कोलंबी मसाला रेडी आहे. आता आपल्याला कोलंबी फ्रायसाठी आपण प्रॉन्स एक पाव चमचा हळद, मालवणी मसाला तिखट किती हवं त्याप्रमाणे एक पाऊण चमचा घेतला आहे मी, कारण थोडी आहे कोलंबी आपली. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर मीठ चवीनुसार, कोथिंबीर. हे सगळं मॅरिनेट करून आहे ना आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोकमाचा आगळ एक पाव चमचा, लिंबू घातला तरी चालेल, आणि छान याला मॅरिनेट करून आपण मॅरिनेट 10 मिनिट. आणि आता हे 10 मिनिटं ठेवून देऊया छान. आणि ह्याला आपण रवा लावून पण तळू शकतो तव्यामध्ये, किंवा ब्रेड क्रम्स पण. कोकणात नॉर्मली रवाच, ब्रेड क्रम्स वगैरे काही मिळत नाही. माझ्याकडे आता घरात अवेलेबल आहेत म्हणून मी ब्रेड क्रम्स लावणार आहे. ह्याला एक अंड पण लावू शकता. अंड लावल्याने काय होतं, कोट होतं चांगलं, म्हणजे रवा त्याला चांगला असा कोट होतो आणि फ्राय करायला प्रॉन्स बरा पडतो. आपण एक अर्ध अंड टाकूया का? ठीक आहे, चलो. नाही टाकलं, अशीच करतात कोकणात, अंड नाही घालत, पण आपण अर्ध अंड घालतोय. अंड्याने ना क्रिस्पी पण होतं. ऑप्शनल आहे अंड. अर्धच वापरते मी, जास्त नाही, प्रॉन्स कमी आहेत ना म्हणून. अर्ध्याचं आपण ऑमलेट करूया. आता हे छान लावून 10 मिनटं आपण ठेवून देणार आहोत. आणि नंतर आपण त्याला, मी ब्रेड क्रम्स वापरणार आहे, तुम्ही रवा वापरला तरी चालेल. आपले 10 मिनटं झाली आहेत मॅरिनेट बघा मस्त. आता ब्रेड क्रम्स आपण घेतो. ब्रेड क्रम्समध्ये हवं तर ब्लॅक पेपर वगैरे टाकू शकता तुम्ही. माझ्याकडे अवेलेबल होते घरात म्हणून घेतले, नाही तर मी रवाच घेणार होती. थोडंसं ब्लॅक पेपर, थोडंसं. ब्रेड क्रम्समध्ये मीठ वगैरे ॲडिशनल घालायची गरज नाही, ऑलरेडी मीठ असतं. आणि पॅनमध्ये आता आपण कोकोनट ऑइल टाकते मी. तुम्ही कोकोनट ऑइलमध्ये करा किंवा जे तुम्हाला आवडत असेल, म्हणजे जे घरात वापरतात ते. स्पेशली कोकोनट ऑइलमध्येच फ्राय केले असेल पाहिजे तसं नाही, पण कोकोनट ऑइलचा एक फ्लेवर चांगला येतो, अर्थात ज्यांना आवडत असेल त्यांच्यासाठी. फिश फ्राय करतो तसंच आपण फ्राय करणार, डीप फ्राय नाही करणार. पहिलं मी कोट कसं करायचं ते दाखवते. छान असं ब्रेड क्रम्स कोट करून घ्या आणि मग आपण तव्यामध्ये टाकणार आहोत. अंड टाकल्यामुळे काय होतं, त्याचं कोटिंग छान, तो ब्रेड क्रम्स त्याला चिकटतो आणि क्रिस्पी होतं. अर्धा किलोमध्ये 3 प्रकार, 2 माणसं नाही, 3 माणसं जेवू शकतील. आयत्या वेळी एखाद्याचा पाहुणा वाढला तर, कोकणात तर असतंच, 1 काय 2 पाहुणे 3 पाहुणे वाढले तरी जेवून जाऊ शकतात. चला आता आपण फ्राय करायला घेऊया. मीडियम टू हाय गॅसवरती आपण फ्राय करून घेणार आहोत, क्रिस्पी होईपर्यंत. दोन्ही बाजूने लालसर रंग येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस थोडा मीडियम टू हाय कर. ऑइल असं छान असं लसूण ठेवला होता मी फ्राय करताना टाकायला, तो ना त्याचा लसूणचा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये, आणि फ्राय झालेला लसूण आहे ना फिशमध्ये मस्त लागतो. छान असं पलटी करून घेऊया. बघा मस्त कोट झाले आपलं ब्रेड क्रम्स मसाला. दोन्ही बाजूने आपण फ्राय करून जेवण रेडी आहे आपलं. तांदळाची भाकरी तयार आहे. हे छान फ्राय होऊ दे, ते लसूण छान त्याच्यात
2 मिनटं ह्या बाजूला, 2 मिनटं त्या बाजूला. क्रिस्पी होईल. मीडियम टू हाय गॅस आहे, नाही तर मग प्रॉन्सला पाणी सुटतं. प्रॉन्स आपले फ्राय होत आहेत, तोपर्यंत आपण जेवण सर्व करतो आहे. कोलंबी थाली आपली, राईस, तांदळाची भाकरी आणि कोलंबीचे सार, कोलंबीचे सुके, एका हातात मी मोबाईल पकडला आहे आणि एका हाताने मी सर्व करते. भाकरी, राईस, कोलंबीचे सुके, मसाला, कोलंबी मसाला, प्रॉन्स पहिले मी थोडे तळले होते, फ्राय प्रॉन्स, सगळ्यातले गरम गरम घेऊया. आपली कोलंबी मालवणी थाली रेडी आहे.